Hello all. As the following presentation will be in our native language Marathi. For those of you who doesn't understand Marathi can turn on the closed caption for English subtitles. Thank you. नमस्कार. मी प्रभात विनय रायपूरकर RTR 2018-2020 बॅचच्या ग्रुप ब्लेंडचा ग्रुप लीडर आहे. मी तुमच्या समोर क्रॅग रेनॉल्ड यांनी आपल्या 1887 मध्ये प्रस्तुत केलेल्या फ्लॉक्स, हर्ड अँड स्कूल अ डिस्ट्रीब्युटेड बिहेवियरल मॉडेल नावाच्या पेपरमध्ये बॉइड सिस्टम जी एक्सप्लेन केली आहे ती प्रेझेंट करता. बॉइड म्हणजे काय? बॉइड म्हणजे तुम्ही माशांना पोहताना बघितलं असेल किंवा पक्ष्यांना थव्यात उडताना बघितलं असेल तर त्यांच्यामध्ये एक पॅटर्न असतो. एका पॅटर्ननी ते उडत असतात, त्यालाच बॉइड म्हणतात आणि ते मी इथे एक सिम्युलेट करण्याचा प्रयत्न केला. आणि ते पेपरमधलं इम्प्लिमेंट करताना ज्या ज्या प्रॉब्लेम्स आल्या त्या मी प्रोग्रामॅटिकली कशा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला हे सुद्धा एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. जे जे प्रॉब्लेम्स आले त्यांच्यासाठी वेगवेगळे ॲप्लिकेशन्स बनवले मी. त्यापैकी पहिलं आपण बघतोय त्याचं नाव मी बॉइड्स असंच ठेवलंय. सो त्याचे कंट्रोल आपण बघूया. आधी F या कीने आपण फुल स्क्रीन करणार आहे. ए नी ॲनिमेशन चालू किंवा बंद करू शकणार आहे. त्यानंतर जो थवा असतो किंवा त्याला आपण त्या सिस्टीम म्हणूया, त्या सिस्टीममध्ये नवीन पक्षी किंवा नवीन मासा किंवा नवीन एलिमेंट ऍड करण्यासाठी P ही की आपण वापरतोय. त्यानंतर आपल्याला थव्यासारखं बिहेव करून देण्यासाठी पेपरमध्ये क्रॅग रेनॉल्डनी जे 3 ऑपरेशन सांगितले त्यांच्यासाठी वेगवेगळ्या कीज ठेवलेल्या आहेत. जसं अलाइनमेंटसाठी L, कोहिजनसाठी C, सेपरेशनसाठी S. आपण कोड रन करूया, नंतर मी हे कसं इम्प्लिमेंट झालं ते सांगतो. हा कोड आहे, मी याला कंपाईल करतोय. मी रन करतोय. F की दाबतोय फुल स्क्रीन करण्यासाठी. आता सध्या ॲनिमेशन थांबलेलं आहे, त्याला चालू करण्यासाठी A ही की मी दाबतोय. A की दाबल्यानंतर सगळे जे बॉइड्स आहेत म्हणजे त्याच्या आत असलेले प्रत्येक एलिमेंट जो आहे तो रँडमली फिरतोय. आता तुम्ही रँडमली फिरणाऱ्या एलिमेंट्सला थव्यासारखं बिहेव करून देण्यासाठी पहिले त्यांना सांगू शकता की एकमेकांना धडकू नका, म्हणजे सेपरेट राहा एकमेकांशी. पुढे जाताना कोणाला धडकत नाहीये ना एवढं लक्ष द्या. त्यासाठी S ही की दाबतोय. तर आपल्याला दिसेल की ते एकमेकांना न धडकता आता फिरतात आहेत. आता मी S की दाबून परत त्यांना रँडम मध्ये वापस आणतोय. आता दुसरं ऑपरेशन म्हणजे कोहिजन म्हणजे एका गटामध्ये राहणे. थवा किंवा ग्रुप, जेव्हा तुम्ही माशांचा ग्रुप जेव्हा तुम्ही बघता पोहताना तेव्हा ते एका ग्रुपमध्ये असतात. तर मी C ही की दाबतोय तर ते आपल्या शेजारीच एक ग्रुप बनवतात आणि 2 ग्रुप जवळ आले की ते मर्ज होतात आणि अल्टिमेटली एक ग्रुप बनतो मेजर मोठा. ओके, मी C की परत दाबतोय जेणेकरून ते रँडम मध्ये वापस जाते. ओके, आता तिसरी आणि शेवटचा ऑपरेशन सांगितलं आहे की ते सगळेजण जर थवा बघितला तुम्ही तर ते गटात असतात, ते सेपरेट असतात. ठीक आहे, पण ते एका कॉमन दिशेने जात असतात. त्यासाठी अलाइनमेंट करायला लागेल आपल्याला स्वतः. आता सध्या ते कुठेही रँडम स्वतःच्या मनाने फिरतात. आता मी L दाबतोय तर ते शेजारचा ज्या दिशेने जातोय आणि मी ज्या दिशेने जातोय त्यांच्या ॲव्हरेज दिशेने जायचा प्रयत्न करतो. आणि हे तिन्ही ऑपरेशन आपण प्रत्येकासाठी करतोय, प्रत्येका पॉइंटसाठी किंवा प्रत्येक एलिमेंटसाठी करतोय. मी L दाबलाय, ते एका युनिफाईड डिरेक्शननी आता पुढे चालतात. मी L परत दाबतोय, पण आता ती प्रत्येकाची डिरेक्शन ती सेट झालेली आहे. त्यामुळे आता मी परत एकदा C दाबतो जेणेकरून ते कोहिजन चालू झालंय.
आता मी एस दाबतोय, कोहिजन चालू असताना मी एस दाबलेलं आहे, ते सेपरेट राहण्याचा प्रयत्न करतात आहे. आता मी एल दाबतोय म्हणजे अलाइनमेंट पण चालू करतोय. तर मी तिन्ही चालू केलेलं आहे, एस, सी आणि ए, सेपरेशन, कोहिजन आणि अलाइनमेंट. आता ते जवळपास एका थव्यासारखे बिहेव करायला चालू करतात. सो येस, पहिलं सक्सेस आपल्याला मिळालं की आपण थव्यासारखा बिहेव करायला त्यांना बिहेव करायला लावले. आता यात मी तुम्हाला आधी सांगितल्यासारखं काही प्रॉब्लेम्स होते, तर आपण त्याच्यात नवीन, आता हे सध्या लिमिटेड आहे, थोडे कमी अमाऊंट आहे आपल्या पक्ष्यांचा, तर आपण पी या कीनी पक्षी वाढवू शकतो. तर मी पी हे दाबतोय की, बघा रॅन्डमली जनरेट होतात आहे. आणि जसं तुम्ही बघाल थोडा त्यांचा जितके जास्त एलिमेंट्स असतील तितका तो स्लो किंवा त्याला वेळ लागतोय सगळं कॅल्क्युलेट करण्यासाठी. तर हे सगळं का होतं, कारण की प्रत्येक एलिमेंटला, प्रत्येक पक्षाला आपल्या शेजारच्या आणि शेजारच्या सगळ्या आता सिस्टीम मध्ये असलेल्या सगळ्यांसोबत कंपॅरिझन करावे लागतंय. तर हा आपला एक प्रॉब्लेम आहे की आपण प्रत्येकासोबत कंपॅरिझन करतोय की ते तिन्ही ऑपरेशन जे आहेत ते प्रत्येक दुसऱ्या एलिमेंट सोबत आपण करून घेतोय. त्यामुळे थोडा स्लो होतोय, हिकअप्स दिसतात त्याच्यात. तर हे सॉल्व का बरं होत आहे, कारण की आपण प्रॉब्लेम आयडेंटिफाय केला की प्रत्येकासोबत आपण कंपॅरिझन करतोय, प्रत्येकासोबत ते तिन्ही ऑपरेशन करावे लागतात आपल्याला. तर अशा कुठलं पद्धत आहे का की जेणेकरून आपण फक्त शेजारची काही रेंज, माझ्या एलिमेंटच्या एलिमेंटला एक सर्कल जर काढला तर तेवढ्याच रेंज मधलं मला एलिमेंट्स मिळतील, एलिमेंट्स म्हणजे तेवढ्याच रेंज मधले पक्षी मिळतील. तर त्यासाठी एक डेटा स्ट्रक्चर आपण वापरू शकतो. जर आपण ते डेटा स्ट्रक्चर वापरलं की आपल्याला जेवढ्या रेंज मधले हवे, एका पर्टिक्युलर बॉइडच्या, एका पर्टिक्युलर एलिमेंटच्या जेवढ्या रेडियस मध्ये आपल्याला दुसरे एलिमेंट्स आहेत ते आपल्याला मिळते. तर आपण हे ऍप्लिकेशन आता बंद करूया. एस्केप दाबतोय मी आणि पुढचं ऍप्लिकेशन मी गॉड ट्री म्हणून केलेलं आहे. जे मी तुम्हाला आता डेटा स्ट्रक्चर म्हटलं, डेटा स्ट्रक्चर म्हणजे काय, तर हे जे बॉइड्स होते ते आता मी कसेही न स्टोअर करता एका पर्टिक्युलर फॉर्मॅट मध्ये स्टोअर केलेले आहे. त्याचे कंट्रोल्स आपण बघूया. एफ नी आपण फुल स्क्रीन करणार आहे. आता थोड्या वेळ आधी जसं आपण पी नी नवीन बॉइड्स किंवा नवीन एलिमेंट ऍड करायचो, तसं पी नी नवीन बॉइड ऍड करायचं आणि एस्केपनी एक्झिट करायचं. या ऍप्लिकेशनचा मोटिव्ह हाच आहे की एका विशिष्ट पद्धतीने त्या एलिमेंट्सना अरेंज करायचं आहे. पहिला मोटिव्ह आपला. ओके, सो आपण कोड बघूया. दुसरं ऍप्लिकेशन बघतोय आपण, याला क्लीन बिल्ड करूया आणि आपण कोड रन करतोय. आता तुम्ही बघत असाल तर तुम्हाला इथे असे रॅन्डमली जनरेट झालेले बॉइड्स दिसतात आहेत. आता आपण पूर्ण स्पेसला एक चौकोन म्हणून इमॅजिन करायचं आहे आणि प्रत्येक चौकोनाला एक लिमिट असेल, 4ची लिमिट असेल. 4च्या पुढे 1 जरी गेला म्हणजे 5वा एलिमेंट आला की तो ज्या बॉक्समध्ये आहे त्या बॉक्सला अजून डिवाइड करेल. ठीक आहे, तर आपण पी ही की दाबतोय परत एकदा, जेणेकरून नवीन बॉइड्स, नवीन एलिमेंट्स, नवीन पक्षी आपल्याला त्याच्यात ऍड करता येईल. मी पी दाबतोय, बघा राईट साईडला एक जनरेट झाला. परत एकदा दाबतोय. आता
अप्पर याच्यामध्ये आपल्याला 5 संख्या मिळाली होती, जेणेकरून ते डिवाइड केलं त्यांनी स्वतःला. परत एकदा पी दाबतोय, पी पी दाबतोय. जेव्हा जेव्हा तुमच्या त्या बॉक्समध्ये, आणि हे का असं केलंय, हा बॉक्स वगैरे का केलाय, कारण की आपल्याला सगळं जे आहे ते त्यांच्या लोकेशनच्या हिशोबाने त्यांना सॉर्ट करून ठेवायचं होतं. ठीक आहे, जेणेकरून मला जर रेंज मिळाली तर रेंज मिळताना आपल्याला माहिती आहे ती कॉर्डिनेट मिळणार आहे, एक कॉर्डिनेट मिळणार आहे. त्या कॉर्डिनेटच्या आजूबाजूचे जे असतील त्यांचे लोकेशनच्या हिशोबाने मला त्यांना सॉर्ट करून जर ठेवलं असेल तर मला ते रेंजमधनं, त्या बॉइडच्या आजूबाजूच्या रेंजमधनं असलेले जे एलिमेंट्स आहेत ते लवकर मिळू शकतील. म्हणून आपला जो गोल होता या ॲप्लिकेशनचा, की लोकेशनच्या हिशोबाने त्याला सॉर्ट करायचं आहे, ते आपण अचीव केलं. की ज्या ज्या प्रत्येक पूर्ण स्क्रीनला आपण एक चौकोन डिसाईड केला. जेव्हा जेव्हा त्यात, आणि एकच रूल फॉलो केला, एका चौकोनामध्ये 4 पेक्षा जास्त एलिमेंट्स नसतील किंवा 4 पेक्षा जास्त बॉइड्स नसतील. जर बॉइड्स असतील तर त्या पर्टिक्युलर चौकोनाला आपण 4 वेगवेगळ्या कॉर्ड्स मध्ये डिवाइड करू. यालाच कॉर्ड ट्री असं म्हणतात. आणि जो मोठा चौकोन आहे आणि त्याच्या आत असलेले जे चौकोन आहेत, ते मोठा चौकोन हा पॅरेंट चौकोन झाला. त्याच्या आत असलेले जे छोटे छोटे चौकोन आहेत त्यांचे चाइल्ड चौकोन झाले. आणि हे आता आपण सॉर्ट करून बरोबर ठेवलेलं आहे. जसं मी पी दाबून ठेवला तर तुम्हाला दिसेल की जसे जसे ऍड होत जातील तसे चाइल्ड्स वाढत जातील आत. तर यालाच कॉर्ड ट्री असं म्हणतात. ठीक आहे. सो आपल्याला हे अचीव केलं आपण की लोकेशनच्या हिशोबाने सॉर्ट करून ठेवलं. आता नवीन ॲप्लिकेशन, नवीन प्रॉब्लेम काय आहे की एक पर्टिक्युलर बॉइड असला, त्याला रेंज असली, तर त्याच्या आजूबाजूचे मला मिळाले पाहिजे, जेणेकरून मी बाकी सगळ्यांसोबत न करता जे मला मिळाले त्या रेंज मधले त्यांच्यासोबतच मी ते 3 ऑपरेशन करेल. का करायचं हे सगळं काही? कारण की आपल्याला नंबर ऑफ ऑपरेशन्स कमी करायचे. जर मी प्रत्येकासोबत करत राहिलो तर माझ्या परफॉर्मन्स माझा कमी होतो. ओके, सो मी हा एस्केप दाबून बंद करतोय ॲप्लिकेशन. आणि पुढचं ॲप्लिकेशन आपण करणार आहे की एका रेंज मधले बॉइड्स आपल्याला रिट्रीव्ह करायचे आहेत. आपण ज्या अरेंजमेंट मध्ये आता आपण त्याला ठेवलंय ते वापरून. सो त्याचे कंट्रोल्स आपण बघूया. फुल स्क्रीन करायचा F नी, आणि एक रेंज दिलेली असेल तुम्हाला, त्या रेंजला मूव्ह करायसाठी राईट लेफ्ट अप डाऊन करण्यासाठी आपण राईट लेफ्ट अप डाऊन कीज वापरणार आहे. पी नी नवीन बॉइड्स प्रोड्यूस होणार आहे, आणि क्यू नी ते कॉर्ड ट्रीची जे आता आपण बॉर्डर्स बघितले ते बॉर्डर्स आपल्याला दिसतील, आणि एस्केप नी आपण एस्केप करणार. सो आपण कोड बघूया याचा. ओके, सो मी हा कोड क्लीन बिल्ड करतोय. रन करतोय. इनिशियली रॅन्डमली जनरेटेड बॉइड्स मी ठेवलेले आहेत त्या स्क्रीनवर, आणि त्यांना कॉर्ड ट्री मध्येच अरेंज करून ठेवलंय. ते बघण्यासाठी आपण क्यू ही की दाबू शकतो. ठीक आहे. आणि आता जो ग्रीन तुम्हाला बॉक्स दिसतोय, तो ग्रीन बॉक्स म्हणजे बॉक्स न विचार करता त्याच्या मधोमध एक बॉइड आहे असा विचार करा, आणि तो बॉइड असा फिरतोय, राईट जातोय, लेफ्ट जातोय, अप डाऊन, म्हणजे जिथे जिथे पण तो जाईल तिथे त्याची रेंज चेंज होते. आणि त्या बॉइडच्या रेंज मधले, म्हणजे त्या बॉक्स मध्ये जे पण एलिमेंट्स असतील त्यांच्याच सोबत आपण ते 3 ऑपरेशन करणार आहे, जेणेकरून आपल्या बाकी जे वेळ लागायचा आपल्याला प्रत्येकासोबत ते 3 ऑपरेशन करण्याचा, तो कमी होईल. आपल्याला लिमिटेड बॉइड सोबतच ते करावं लागेल, आणि जेणेकरून आपला
आपली ॲप्लिकेशनचा परफॉर्मन्स चांगला होईल. तर आपण हे बघू शकतोय. तर हे कसं अचीव केलं, तर त्या रेंजमध्ये जे नोड्स मिळाले, नोड्स म्हणजे काय, जे बॉक्स, जे कॉर्ड मिळतात आहेत, ते लोकेशन वाईज शॉर्ट असल्यामुळे कोणता कोणता बॉक्स किंवा कोणता कॉर्ड त्या रेंजच्या आत येतो त्यांचेच बॉइड्स आपण घेतलेले. जर त्या रेंजच्या बाहेर, त्या बॉक्सच्या रेंजच्या बाहेर जर एखादा कॉर्ड असेल तर त्याला आपण घेतलेलं नाही. आणि आपण बॉक्समध्येच आपले बॉइड्स अरेंज केल्यामुळे आपल्याला ते रिट्रीव्ह करायला इझी पडलं, लोकेशन वाईज रिट्रीव्ह करायला इझी पडलं. ओके, मी क्यू दाबतोय आणि जसं जसं मी राईट लेफ्ट कीज वापरतोय तसं तसं तो बॉक्स पुढे मागे सरकतोय. आता पी ही की दाबली की नवीन बॉइड्स ऍड होतील आणि परत राईट लेफ्ट आपण केलं तर ते आपल्याला रेंजच्या हिशोबाने बॉइड्स मिळतात आहे. आणि जे जे बॉइड्स मिळाले त्यांना मी त्यांचा ते मिळालेत हे सांगण्यासाठी कलर चेंज केलाय फक्त. ओके, चालेल. सो मी हा ॲप्लिकेशन बंद करतोय. आपले जे प्रॉब्लेम्स होते ते आपण सॉल्व्ह केले. आपला प्रॉब्लेम होता की आपल्याला प्रत्येकासोबत ते 3 कॅल्क्युलेशन करायचे. आपण त्यासाठी त्यांना बरोबर अरेंज केलं. अरेंज केल्यानंतर त्यांच्याकडनं ते रिट्रीव्ह करून घेतलं त्या पर्टिक्युलर रेंजसाठी. आता आपण हे दोन्ही गोष्टी आपल्या बॉइडमध्ये यूज करूया. सो पुढचं ॲप्लिकेशन असणार आहे आपलं सेम बॉइडच असणार आहे, फक्त युझिंग क्वाड्री डेटा स्ट्रक्चर. म्हणजे नवीन ऍड होणारे जे बॉइड्स असतील किंवा नवीन ऍड होणारे जे पक्षी किंवा एलिमेंट्स असतील त्यांना आपण क्वाड्री या डेटा स्ट्रक्चरमध्ये अरेंज करून ठेवणार आहे. तर याचे कंट्रोल्स आपण बघूया. सेम आपल्या बॉइड्स सारखे एफनी फुल स्क्रीन, एनी ॲनिमेशन टॉगल, पीनी नवीन बॉइड इंट्रोड्यूस करणं. इथे थोडं चुकलंय, अलाइनमेंटला ए दिलाय, तिथे एल असला पाहिजे. सीनी कोहिजन, एसनी सेपरेशन. पण फक्त एक ऍडिशन केली आहे की बॉइडचा जो साईज असतो, पॉइंट जो तुम्ही बघताय त्या पॉइंटचा जो साईज असतो तो मी इन्क्रीज आणि डिक्रीज केलाय अप आणि डाऊन कीवर. आणि एस्केपनी एक्झिट करतोय आपण. याचा कोड बघूया आपण. ओके, सो हा कोड आपण क्लीन बिल्ड करूया. कोड रन करतोय आपण. परत फक्त कलर चेंज केलाय त्याचा मी फुल स्क्रीन करतोय आणि ए ही की दाबल्यानंतर रॅन्डमली जनरेटेड पॉइंट्स असतील. तुम्हाला स्टार्टिंग पासूनच थोडासा फील होईल की तो थोडा फास्ट आहे. फास्ट असण्याचं कारण काय, तर प्रत्येकासोबत ते कॅल्क्युलेशन आपल्याला नाही करायचं आहे. आपण एस ही की दाबतोय जेणेकरून सेपरेशन आपल्याला दिसेल. बघा, सेपरेशन दिसतंय की एक दुसऱ्यांना धडकत नाही आहेत ते. मी सी ही की दाबतोय जेणेकरून ते गट बनवतील स्वतःचे आणि दोन ग्रुप जर सोबत आले तर ते मर्ज होतात. आता मी परत सी ही की दाबतोय जेणेकरून ते करणं थांबतील आणि एल या कीनी अलाइनमेंट आपलं होत आहे. तर मी परत एस, सी आणि एल हे तिन्ही एक सोबत दाबलं म्हणजे ऑन केलं जेणेकरून ते थव्यासारखं बिहेव करत आहे. आणि मी आता पीने नवीन बॉइड्स ऍड करतोय तर आपल्याला डिफरन्स कळून येतो. जर मी एल बंद केला आणि एस बंद केला तर परत ते सी राहील आणि ते गट बनवतात आहे. आणि आता मी अप आणि डाऊन या कीनी जर त्याचा साईज चेंज करण्याचा प्रयत्न केला, मी सी चालू करून बंद करतोय
एस या कीनी सेपरेशन चालू केलं, सेपरेशन बंद केलं. सी या कीनी कोहिजन चालू केलं, कोहिजन बंद केलं. एस आणि सी दोन्ही एक सोबत दाबले आणि आता ए ही की एल ही की दाबली आहे. तर ते आता फ्लॉक सारखे किंवा आपल्या थव्यासारखे ते दिसतात आहे. आपण जरा त्याचा साईज वाढवूया. परत एकदा सी नी बंद केलं, एस नी बंद केलं, एल बंद केलं. सी नी कोहिजन होत आहे, कोहिजन बंद केलं, कोहिजन परत सुरू. बघा ते जेव्हा दोन ग्रुप्स एक सोबत येतील तेव्हा ते मर्ज होतात आहेत आणि सी सोडला की ते कोहिजन करणं थांबवतात. एस या कीने सेपरेशन, एस बंद केला, सी चालू केला. आता तीनही गोष्टी एक सोबत चालू करतोय जेणेकरून ते थव्यासारखे बिहेव करते. हे डेव्हलप करताना OpenGL ची प्रोग्रामेबल पाईपलाईन मी वापरली आहे. हे एक पार्टिकल सिस्टीम आहे, 2D आहे, 3D नाही आहे. हे करण्यासाठी क्रॅग रेनॉल्ड्सचा एक पेपर मी वापरला आहे, वाचला आहे आणि कोडिंग ट्रेन या यूट्यूब चॅनलवर त्यांनी चांगल्याने एक्सप्लेन केलं आहे. सगळे जे लिंक्स आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहेत, तुम्हाला मिळतील. थँक्यू.